नमस्कार, मी रश्मी। शालिनी प्लस बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत। बातम्यांच्या सुरुवातीला एक नजर टाकूया हेडलाईन्स वर। गोवर आणि रुबेला नष्ट करण्यासाठी लसीकरण मोहिमेला सुरुवात। जनतेने मोहिमेत सहभागी होण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन। नाणार प्रकल्पाचा विधिमंडळात उमटला पडसाद। नितेश राणे यांनी उपस्थित केला मुद्दा। SBI ने घेतला मोठा निर्णय। 4 महत्वाच्या सुविधा डिसेंबर पासून होणार बंद। गांधी आडनावाचा राजकारणासाठी वापर। अरुण जेटली यांची काँग्रेसवर टीका। आणि मध्य प्रदेश आणि मिझोराम मध्ये मतदानाला सुरुवात। मोठा पोलीस बंदोबस्त केला तैनात। आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त। गोबर आणि रुबेला आजार नष्ट करण्यासाठी आजपासून सर्व शाळांमध्ये लस देण्याचं काम सुरू झालं आहे। अशा घातक आजारांपासून महाराष्ट्र मुक्त करण्यासाठी सर्वसामान्य जनतेने या लसीकरणामध्ये सहभाग नोंदवून ही मोहीम यशस्वी करण्याचं आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे। लसीकरणाच्या काही तासानंतर तिघींच्या शरीरावर पुरळ येऊ लागले आणि त्यांना श्वास घेण्यासही त्रास होऊ लागला। त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार देऊन जिल्हा सामान्य रुग्णालय वर्धा येथे दाखल करण्यात आले आहे। उपचारानंतर प्रकृती स्थिर असल्याची माहिती शल्यचिकित्सक पुरुषोत्तम मडावी यांनी दिली आहे। गोवर रुबेला यासारख्या घातक आजारांपासून महाराष्ट्राला मुक्त करण्यासाठी सामान्य नागरिकांनी लसीकरणामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा आणि मोहीम यशस्वी करावी असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केले। मुख्यमंत्री यावेळी म्हणाले की गोवर आणि रुबेला आजारामुळे देशात दरवर्षी हजारो बालके मृत्युमुखी पडतात। आपल्या बालकांमधील प्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी लसीकरण आवश्यक असून युवा पिढी सुदृढ व्हावी यासाठी पालकांनी लसीकरण मोहिमेत सक्रिय सहभाग नोंदवून आपल्या मुलांना लस द्यावी। ही मोहीम सार्वजनिक आरोग्य विभाग, नगरविकास विभाग, महिला आणि बालकल्याण विभाग, आदिवासी विकास विभाग, वैद्यकीय शिक्षण विभाग आदी विभागांच्या समन्वयातून सुरू करण्यात आली आहे। प्रत्येक विभागाला आपले योगदान देऊन मोहीम यशस्वी करावी असे आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केले। नाणार रिफायनरी प्रकल्पाविरोधात स्थानिक रहिवाशांनी आझाद मैदानात पुन्हा एल्गार पुकारला असतानाच आज विधिमंडळातही याचं पडसाद उमटले। नाणार प्रकल्पग्रस्तांवर सरकारची दडपशाही सुरू असून ही नाटकं थांबवून सरकारने एकदाचा हा प्रकल्प रद्द करून टाकावा अशी मागणी नितेश राणे यांनी केली आहे। तर या प्रकल्पासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू नसल्याचे स्पष्टीकरण उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी दिले आहे। नाणार प्रकल्पाविरोधात गेल्या वर्षीपासून स्थानिकांनी सुरू केलेला संघर्ष तीव्र झाला असून आझाद मैदानात प्रकल्पग्रस्तांनी आंदोलन सुरू केलं आहे। मुख्यमंत्र्यांनी प्रकल्पग्रस्तांना भेट न दिल्याने आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका प्रकल्पग्रस्तांनी घेतली। हा मुद्दा बुधवारी विधानसभेत उपस्थित करण्यात आला। आमदार नितेश राणे यांनी हा मुद्दा उपस्थित केला। प्रकल्पग्रस्तांचे आंदोलन दडपण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पोलिसांनी महिला आंदोलकांना ताब्यात घेतले होते असा आरोप त्यांनी केला। ही दडपशाही थांबवावी अशी मागणी त्यांनी केली। 95% लोकांनी हा प्रकल्प नको असे सांगितले आहे। उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी नाणार प्रकल्प रद्द करणार असे वेळोवेळी सांगितले। नाणार प्रकल्प रद्द नाही झाला तर राजीनामा देऊ असेही ते म्हणाले होते, पण आम्हाला राजीनामा नको, हा प्रकल्प रद्द होणार का हे त्यांनी स्पष्ट करावं अशी मागणी नितेश राणे यांनी सभागृहात केली। जर तुमचं खातं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये आहे तर तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची बातमी आहे। SBI च्या 4 महत्वाच्या सेवा पुढील 2 दिवसात बंद होणार। 1 डिसेंबर पासून तुम्ही या 4 सुविधांचा लाभ घेऊ शकणार नाही। कोणत्या आहेत या सुविधा पाहूया ही बातमी। जर तुम्ही तुमचा मोबाईल नंबर बँक खात्याशी लिंक केलेला नाही तर तुमची इंटरनेट बँकिंग सेवा किंवा ऑनलाईन बँकिंग सेवा बंद होऊ शकते। या संदर्भात बँकेकडून कायम नोटिफिकेशन पाठवून ग्राहकांना जागरूक केलं जात आहे, त्यामुळे लवकरात लवकर आपला नंबर लिंक करा। भारतीय स्टेट बँक आपलं मोबाईल वॉलेट SBI बडी 1 डिसेंबर पासून बंद करणार आहे। बँकेनुसार आधीच ही वॉलेट सेवा बंद करण्यात आली आहे, परंतु ज्या ग्राहकांचे या वॉलेटमध्ये पैसे आहेत त्यांनी ते पैसे कसे काढावेत याबाबत अद्याप कोणतीच माहिती दिलेली नाहीये। जर तुमच्या कुटुंबात कोणी सेवानिवृत्त व्यक्ती असेल आणि त्यांचं पेन्शन SBI मध्ये येत असेल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची बातमी आहे। 30 नोव्हेंबर पर्यंत त्यांचं लाईफ सर्टिफिकेट बँकेत जमा करायचं आहे। प्रत्येक पेन्शन धारकांना याबाबत माहिती दिली आहे। सर्टिफिकेट जमा न केल्यास त्यांची पेन्शन थांबवण्यात येईल।
SBI कडून पेन्शनर्सला फेस्टिव्ह सीझन मध्ये लोन देण्याची सुविधा सुरू करण्यात आली होती. ही ऑफर त्या ग्राहकांना होती ज्यांची पेन्शन SBI च्या कोणत्याही शाखेत पेन्शन येत असे. या अंतर्गत कोणतेही प्रोसेसिंग फी न आकारता लोन मिळत होतं. ही सेवा 76 वर्षांच्या केंद्रीय राजकीय आणि सेनेतून निवृत्त झालेल्या पेन्शन धारकांकरता असून ही सेवा 30 नोव्हेंबर रोजी बंद होणार आहे. गांधी आडनावाचा फायदा घेत राजकारण करत असल्याबद्दल केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी मंगळवारी काँग्रेसवर टीका केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कुटुंबियांवर काही काँग्रेस नेत्यांनी केलेल्या आरोपांचा समाचार घेताना जेटलींनी काँग्रेसच्या घराणेशाहीचा उल्लेख केला. फेसबुकवरील पोस्टमध्ये जेटलींनी काँग्रेसला फक्त गांधी आडनावाचा अभिमान असल्याचा आरोप केला. ते म्हणाले, 2019ची निवडणूक जर नामवंत आईवडिलांच्या पोटी जन्माला आलेल्या राहुल गांधी आणि फारशा लोकप्रिय नसलेल्या पालकांचे पुत्र असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात होणार असेल तर आम्ही हे आवाहन आनंदाने स्वीकारण्यास तयार आहोत. व्हॉट वॉज द नेम ऑफ सरदार पटेल्स फादर या शीर्षकाच्या या पोस्टमध्ये जेटलींनी काँग्रेसमधील घराणेशाहीवर टीकास्त्रे सोडली आहेत. राजघराण्यासारखे कामकाज असलेल्या या पक्षात बुद्धिमत्ता आणि क्षमता असलेल्यांना कोणतीही जागा नाही, मात्र गांधी घराण्याभोवती गर्दी करणाऱ्यांचाच तो पक्ष आहे. पंतप्रधान होण्यापूर्वी मोदी यांना कोणीही ओळखत नव्हते, आजही त्यांच्या वडिलांचे नाव माहीत नाही असा दावा काँग्रेसचे नेते विलास मुत्तेमवार यांनी नुकताच केला होता. त्याच बाबतीची ध्वनिचित्रफीत सध्या फिरत होती. मुत्तेमवार यांनी मात्र त्यात फेराफेर केल्याचा दावा नंतर केला होता. काँग्रेसचे दुसरे नेते आणि अभिनेते राज बब्बर यांनीही घसरत्या रुपयाची तुलना मोदींच्या मातोश्रींशी केली होती. अरुण जेटलींनी त्यावर प्रथमच भाष्य केले आहे. मध्य प्रदेशमध्ये विधानसभेच्या 230 जागांपैकी आणि मिझोरमच्या 40 जागांसाठी आज सकाळी 7 वाजल्यापासूनच मतदानाला सुरुवात झाली आहे. मध्य प्रदेशात सध्या भाजपची सत्ता तर मिझोरममध्ये काँग्रेसची सत्ता आहे, त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये आज सत्ता टिकवण्यासाठी टक्कर असेल. या दोन्ही राज्यात कडक पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. छत्तीसगडमधील मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर आज एकाच वेळी मध्य प्रदेशमध्ये सर्व 230 जागांसाठी मतदान होत आहे. गेली 15 वर्ष मध्य प्रदेशात शिवराज सिंग चौहान यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे सरकार सत्तेत आहे, तर दुसऱ्या बाजूला मिझोराम विधानसभेच्या 40 जागांसाठी आज मतदानाला सुरुवात झाली. मिझोराममध्ये काँग्रेस आणि मिझोराम नॅशनल पार्टी या दोन पक्षांच्या युतीचे सरकार सत्तेत आहे, त्यामुळे मध्य प्रदेशात सत्ता पालट करण्याच्या प्रयत्नात काँग्रेस आहे, तर मिझोराममधील सत्ता टिकवण्याचं आवाहन काँग्रेस समोर आहे. धारूर शहराच्या परिसरातील शासकीय वृक्ष लागवड योजनेत मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करण्यात आले, मात्र दुष्काळी परिस्थितीमध्ये ही झाडे जगवणं अवघड झालं आहे. पाण्याअभावी ही झाडे करपून जात आहेत. त्यांच्याकडे लक्ष देऊन नगरपालिकांनी या झाडांच्या संवर्धनासाठी सहकार्य करण्याची मागणी सध्या निसर्गप्रेमीतून होत आहे. धारूर येथील घाटाच्या बाजूचे डोंगर आणि त्याचप्रमाणे अंबाचंडी परिसरात मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण करण्यात आले होते. झाडे जगवण्यासाठी निसर्गप्रेमींनी खासगी टँकरने या वृक्षांना पाणी टाकून या वृक्षांचे संवर्धन केले, मात्र गंभीर दुष्काळी परिस्थितीमुळे झाडांवर बिस्लरी बाटली कापून लावून त्यामध्ये पाणी टाकून हे वृक्ष जगवली जात आहेत. तरीही ही झाडे करपू लागली असून झाडे संवर्धनासाठी धारूर नगरपालिकेने मदत करावी आणि झाडे जगवण्यासाठी सहकार्य करावे अशी मागणी निसर्गप्रेमींमधून केली जाते. वृक्ष लागवड केली तर संवर्धन केले पाहिजे. हे ओसाड डोंगर हिरवीगार करण्याचा संकल्प शासनाने केला खरा, परंतु हे झाडे जगवण्यासाठी पाणी नसल्याने ही झाडे करपून जात आहेत. याकडे गांभीर्याने लक्ष देऊन लवकरात लवकर यावर उपाययोजना करण्याची मागणी निसर्गप्रेमींमधून होत आहे. महाराष्ट्र शासनाच्या शतकोटी योजनेतून या शिवराज गडावर 350 झाडांची लागवड करण्यात आलेली आहे, मात्र पाण्याअभावी हे झाडे सध्या करपून जात आहेत. माझ्यासोबत आहेत काही निसर्गप्रेमी, आपण त्यांना विचारूया की या झाडाची काय कंडिशन आहे. आज मला सांगा काय काय झाडाचं कंडिशन झाली. महाराष्ट्र शासनानं शतकोटीच्या जी वृक्ष लागवडीची योजना जाहीर केली होती, त्याप्रमाणे मी एक निसर्गप्रेमी या नात्यानं आपल्या खामगाव ते पंढरपूर या राष्ट्रीय महामार्गावर 548 या महामार्गावर शिवराजगड म्हणून आहे, त्या शिवराजगडावर निसर्गप्रेमी नात्यानं मी शासनाला एक सहकार्य करावं म्हणून 350 झाडाची लागवड केली. आज 4 महिने झाले मी त्या झाडाची निगा राखत आहे, वृक्षसंगोपन करत आहे, परंतु आता पाण्याअभावी काय झाडे वाळून चालले सुकून चालले आहेत. तर ह्या झाडाचं संगोपन करण्यासाठी शासनानं त्यांच्या माध्यमातून मला सहकार्य करावं, बस ही विनंती करतो. एकंदरीतच काय की 7 शतकोटी योजनेतून
धारूर शहरामध्ये अनेक झाडे लावलेली आहे, मात्र झाडे लावण्याच्या नंतर त्याचं संगोपन मात्र शासनाकडून केलं जात नाही. पाण्याअभावी हे झाडे वाळून चाललेले आहेत. याकडे शासनाने त्वरित लक्ष देऊन या झाडाची निगा करण्याची मागणी सध्या निसर्गप्रेमीतून होत आहे. सतीश वाकुडेसह मी हरिभाऊ मोरे, शालिनी प्लस न्यूज, किल्ले धारूर, बीड. बार्शी तालुक्यातील इळंब ते गोरमाळे रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामांची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी जनहित शेतकरी संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांनी सोलापूर येथे बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. बार्शी तालुक्यातील मौजे येळंब ते गोरमाळे रस्त्याचे काम चालू होते, परंतु त्या रस्त्याचे काम गोरमाळा ते येळंबपर्यंत अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्यामुळे त्यामध्ये ठेकेदाराला हाताशी धरून अधीक्षक अभियंता पुणे विभाग, त्याचबरोबर सोलापूरचे कार्यकारी अभियंता त्यांच्या संगनमताने निकृष्ट दर्जाचे काम करून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार त्यामध्ये केला असल्याचे महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांनी सांगितले आहे. त्याचबरोबर 700 मीटरचे काम अजून झालेले नाहीये, ते काम अर्धवट आहे, तरीही त्याचे बिल उचलल्याची शक्यता प्रभाकर देशमुख यांनी वर्तवली. त्यांच्या प्रमुख मागणीसाठी सकाळी 11 वाजल्यापासून सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे, परंतु संबंधित अधिकाऱ्यांनी या आंदोलनाची दखल घेतली नाही. वरिष्ठ अधिकारी यांनी आंदोलनाची दखल घेऊन त्वरित कारवाई करावी, अन्यथा सोलापूरच्या कार्यकारी अभियंत्यांच्या कार्यालयाला कुलूप ठोकून जनहित शेतकरी संघटना जाब विचारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असे महाराष्ट्र राज्य शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख यांनी सांगितले. त्यानंतर होणाऱ्या परिणामास सोलापूर जिल्हा कार्यकारी अभियंता उपअभियंता जबाबदार राहतील, असेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटना संस्थापक अध्यक्ष प्रभाकर भैया देशमुख, बार्शी तालुक्यातील मौजे येळंब ते गोरमाळे रस्ता प्रधान सडक योजनेतनं काम सध्या चालू होते, परंतु ते रस्त्याचं काम गोरमाळ्यापासून येळंबपर्यंत अतिशय निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. त्यात ठेकेदाराला हाताशी धरून अधीक्षक अभियंता पुणे विभाग असो, सोलापूरचे कार्यकारी अभियंता असो, यांच्या संगनमताने निकृष्ट दर्जाचं काम करून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार त्यात केलेला आहे. आणि 700 मीटरचं तर काम अजून झालेलंच नाही, काम अर्धवट आहे, तरी पण त्याचं बिल उचललं आहे असं आम्हाला शक्यता वाटते. बोगस बिल करून त्याचं लाखो रुपयाचा अपहार केलेला आहे. या मागणीसाठी त्वरित या निकृष्ट रस्त्याच्या कामाची चौकशी व्हावी व संबंधित कार्यकारी अभियंत्याला निलंबित करण्यात यावं, या मागणीसाठी आज सकाळी 11 वाजल्यापासून सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत प्राणांतिक उपोषणाला सुरुवात केलेली आहे. परंतु अद्याप संबंधित अधिकाऱ्यांनी या आंदोलनाची दखल घेतली नाही, परंतु आम्ही 2 ते 3 दिवस माणुसकीने आम्ही वाट पाहतोय. परंतु ह्या गोरमाळे ते येळंब ह्या रस्त्यातून जाता येता इतका नाहक त्रास होतोय, टमटमवाला असो, जीबवाला असो, दुचाकी मोटरसायकलवाला असो, अनेक जणांचा ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. हे जर लवकरात लवकर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 2-3 दिवसात दखल नाही घेतली तर सोलापूरच्या कार्यकारी अभियंत्याच्या कार्यालयाला कुलूप ठोकून जनहित शेतकरी संघटना जाब विचारल्याशिवाय गप्प बसणार नाही. या होणाऱ्या परिणामाला स्वतः कार्यकारी अभियंता उप अभियंता जबाबदार राहतील. आणि वेळ झाली आहे बातमीपत्रात छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा शालिनी प्लस. अरे मरी क्या, सॉरी सर, मैंने आपको देखा नहीं. लेकिन मैंने आपको देखा, मैंने आपको पहचान भी लिया. मैं आपके पिताजी को बहुत अच्छी तरह जानता, बहुत महान इंसान थे, उनकी मैंने सारी किताबें पढ़ी, मैं तो उनका बहुत बड़ा फैन हूँ. सुबह ही मैंने उनके फोटो पर हार भी चढ़ाया. फोटो? और मेरा बाप तो जिंदा है. तिलक साहब जिंदा है? तिलक? हाँ. अरे मेरे बाप का नाम रसिकलाल है. रसिकलाल? लोकमान्य तिलक? ये आपके बाप का रोड नहीं है? तो फिर नो एंट्री पे एंट्री क्यों लिया आपने? मुझे माफ कर दीजिए. देखिए, आपके और सबकी सुरक्षा के लिए ट्रैफिक नियमों का कृपया करके पालन कीजिए, क्योंकि रोड किसी के बाप का नहीं है. वेरी गुड, चलिए रिवर्स लीजिए. सड़क सुरक्षा जीवन रक्षा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. आता पाहूयात पुढील वृत्त.
माणूस असो किंवा पक्षी, प्रत्येकाला आपल्या स्वतःच्या हक्काचं घर हवं असं वाटतं. त्यासाठी अहोरात्र कष्ट मेहनत करावी लागते. याचं उत्तम उदाहरण पाहायला मिळालं पंढरपूर येथील विष्णुपद मंदिरामध्ये. चिमण्यांनी दगडावर आपली घरे बांधली आहेत. पाहूयात त्यांची ही बांधलेली घरे. पंढरपूर येथील विष्णुपद मंदिरामध्ये चिमण्यांनी चक्क दगडावर आपली लहानशी हक्काची घरं बांधली आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून सुरू असलेली या चिमण्यांची घरटी बांधण्याची धडपड आता पूर्णत्वास येऊ लागली आहे. चिमण्यांची ही घरटी पाहिली की असे वाटते की देवाने जणू त्यांना आर्किटेक्चरची पदवीच दिली आहे. कारण घरासाठी जी जागा ते निवडतात ती एकदम सुरक्षित असते, उत्तम इंटिरियरही असतं. खरंच हे एकदम लाजवाब म्हणावं लागेल. एखादे मोठे वादळ आले ते माणसाचे घराचे नुकसान होईल, मात्र पक्ष्यांची घरटी ही एकदम सुरक्षित राहतात. एकमेकांना चिकटून बनलेली ही घरटी म्हणजे एक वसाहत असल्यासारखं आहे. सिंचन घोटाळ्यास तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवार हेच जबाबदार असल्याचा दावा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मुंबई हायकोर्टाच्या नागपूर खंडपीठासमोर केला असतानाच आता राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ हे अजित पवारांच्या समर्थनार्थ मैदानात उतरले आहेत. निवडणुकीच्या तोंडावर हा त्रास देण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप भुजबळांनी सत्ताधाऱ्यांवर केला आहे. सिंचन घोटाळ्याप्रकरणी हायकोर्टात दाखल दोन जनहित याचिकांच्या सुनावणीत ACB चे महासंचालक संजय बर्वे यांनी मंगळवारी प्रतिज्ञापत्र दाखल केले. घोटाळ्यास तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवार हेच जबाबदार असल्याचा दावा या प्रतिज्ञापत्रात करण्यात आला होता. याच पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी अजित पवारांची पाठराखण केली. बुधवारी छगन भुजबळ हे पुण्यात असून त्यांनी महात्मा फुले यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण केला. यानंतर त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. अजित पवारांबद्दल विचारलेल्या प्रश्नावर त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर हा त्रास देण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप सत्ताधाऱ्यांवर केला आहे. निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारचे प्रतिज्ञापत्र सादर करण्यात आले आहे हा त्रास देण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांनी सांगितले. OBC समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे असा पुनरुच्चार त्यांनी केला. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या दोन वेगवेगळ्या चकमकींमध्ये 3 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं, तर लष्कराचा एक जवानही यात शहीद झाला. पुलवामामध्ये ISIS ची संलग्न संघटना असलेल्या अन्सार गुजवातुल हिंद या दहशतवादी संघटनेचा अतिरेकी मारला गेला. जम्मू काश्मीरमध्ये झालेल्या चकमकीत 3 दहशतवादी ठार झाले, तर कुलगामच्या रेडवाणी भागात लष्कर ए तोयबाच्या 2 अतिरेकांचा खात्मा झाला. लष्कराने राबवलेल्या या ऑपरेशनमध्ये अतिरेकांचा तळ लष्कराने उद्ध्वस्त केलं. यात मोठा शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. सरकारने मराठवाड्यातील 180 तालुक्यात दुष्काळ जाहीर केला, मात्र अद्यापही उपाययोजना सुरू केल्या नाहीत. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी विविध मागण्या हाती घेऊन मनसेने भव्य मोर्चा काढला. मनसेच्या वतीनं दंडुका मोर्चा काढण्याचे नियोजन केले होते, मात्र पोलिसांनी दंडुका मोर्चाला परवानगी नाकारली. यामुळे उसाचे टिपरू हाती घेऊन पैठणगेट येथून निघालेला हा मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकला. महिनाभरापासून दंडुका मोर्चाची तयारी मनसेच्या वतीनं सुरू होती. मोर्चाला मराठवाड्यातून शेतकरी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाल्यामुळे कार्यकर्त्यांच्या तयारीचे सार्थक झाल्याचं दिसून आलं. मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्यानंतर मनसेने काढलेला हा पहिलाच मोठा मोर्चा म्हणावा लागेल. पैठण गेट परिसरात मनसे कार्यकर्त्यांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मोर्चाची जय्यत तयारी केली, पण ऐनवेळी पोलिसांनी या मोर्चाला परवानगी नाकारल्यामुळे काही काळ मोर्चेकरी थांबून होते. नंतर हा मोर्चा पुढे निघाला. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, पेन्शन, शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण, बागायतदारांना 1 लाख अनुदान, मंडळानुसार नव्हे तर संपूर्ण मराठवाडा दुष्काळग्रस्त जाहीर करावा आदी मागण्या मनसेच्या वतीनं सरकारला दिलेल्या निवेदनात करण्यात आल्या. साकेत कांबळे याचा मृतदेह शोधून काढण्यात तिसऱ्या दिवशी इस्लामपूर आणि कुरळ पोलिसांना यश आलं. कनेगाव जवळ सोमवारी दुपारी साकेतचा मृतदेह आढळून आला. मृतदेहाचे जागेवरच शवविच्छेदन करण्यात आलं. साकेतचा आर्थिक देवाणघेवाणीतूनच खून झाल्याचा प्रकार हा शुक्रवारी उघडकीस आला. गेल्या 8 दिवसांपासून साकेत हा बेपत्ता झाला होता. साकेत कांबळे याचा मृतदेह शोधून काढण्यात तिसऱ्या दिवशी इस्लामपूर आणि कुरळप पोलिसांना यश आले. कोल्हापूर जिल्ह्यातील जीवनरक्षक दिनकर कांबळे पोलिसांच्या मदतीला धावून आले. कणेगाव जवळ सोमवारी दुपारी साकेतचा मृतदेह सापडला. मृतदेहाचे जागेवरच शवविच्छेदन करण्यात आले. मृतदेह पाहताच घटनास्थळी साकेतच्या नातेवाईकांनी हंबरडा फोडला. साकेतचा आर्थिक देवेघेवीतून खून केल्याचा प्रकार शुक्रवारी उघडकीस आला. गेल्या 8 दिवसांपासून साकेत हा बेपत्ता झाला होता. या प्रकरणी अटक केलेल्या संतोष पवार आणि अनिकेत पानिरे यांनी साकेतचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी त्याचा मृतदेहाचे तुकडे करून
गुन्ह्यात वापरलेली हत्यारे वारणा नदीत फेकल्याची कबुली दिली होती. यामध्ये मृतदेहाचे धड कणेगाव जवळील नदीपात्रात तर डोके आणि हात वारणा नदीपात्रात टाकल्याचे आरोपींनी सांगितले होते. यानंतर शनिवारपासून कुरळप आणि इस्लामपूर पोलिसांनी यांत्रिक बोटीतून चिकुर्डे ते कुंडलवाडी या नदीपात्रातील परिसर पिंजून काढला होता. सोमवारी तिसऱ्या दिवशी कुंडलवाडीपासून कणेगाव पात्राकडे शोध मोहीम सुरू केली आणि कणेगाव येथील पुलाखाली नदीपात्रात अडकलेल्या साकेतचा मृतदेह आढळून आला. कोल्हापूरचे जीवनरक्षक दिनकर कांबळे यांच्या मदतीने दुपारपर्यंत हा मृतदेह बाहेर काढण्यात आला. शनिवारपासून इस्लामपूर पोलीस उपाधीक्षक किशोर काळे, कुरळप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पाटील आणि पोलीस कर्मचारी आणि रेस्क्यू ऑपरेशनचे जवान यांनी मृतदेहाच्या अवशेषांचा शोध घेतला. गुन्ह्यात वापरलेली हत्यारे चिकुर्डे पुलावरून नदीपात्रात टाकल्याचे संशयितांनी सांगितले. त्यामुळे पोलिसांनी मॅग्नेटच्या सहाय्याने नदीपात्रात हत्यारे शोधण्याचा प्रयत्न केला, पण सायंकाळी पोलिसांनी कोल्हापूर येथील पाणबुड्यांना पाचारण केले. या पाणबुड्यांनी पुलाखालून नदीपात्रातून लोखंडी रॉड व कोयता शोधून काढला. सिंचन घोटाळा प्रकरणात माजी उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. सरकार त्याचे काम करते, पण न्याय व्यवस्थेवर माझा विश्वास आहे. मी वेळोवेळी आरोपाचे निरसन केलं आणि याआधीही चौकशीला सहकार्य केलं आहे आणि करत राहणार, अशी प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे. काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस सरकारच्या कार्यकाळात विदर्भातल्या गोसी खुर्द आणि जिगाव सिंचन प्रकल्पात घोटाळा झाल्याचा आरोप काही संघटनांनी केला होता. हा घोटाळा तब्बल 60,000 सुमारे कोटींचा होता. यासाठी या प्रकल्पाचं कंत्राट ज्यांना देण्यात आलं होतं त्या राष्ट्रवादीचे आमदार संदीप बजोरिया यांना मोठी आगाऊ रक्कमही देण्यात आली होती. रक्कम दिल्यानंतरही या प्रकल्पाचं काम रखडलं आणि हा प्रकल्प अर्धवटच बंद पडला. मात्र ही कारवाई राजकीय हेतूनेच प्रेरित असल्याचा आरोप जयंत पाटील यांनी केला असला तरी ही कारवाई सूडबुद्धीने झाली नसल्याचं अजित पवार म्हणाले आहे. सिंचन गैरव्यवहाराला अजित पवार जबाबदार असल्याचं प्रतिज्ञापत्र ACBचे महासंचालक यांनी नागपूर खंडपीठात दाखल केलं. तसेच तांत्रिक मंजुरी नसताना तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवार यांनी सिंचनाची कंत्राटे दिल्याचं प्रतिज्ञापत्रात म्हटलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागातील काही भ्रष्ट अधिकारी हे जनतेच्या पैशांवर डल्ला मारतात, ही बाब काही नवीन नाही. अनेकदा कामे झाली नसताना किंवा कामे अपुरी असतानाच कामाची बिले अदा केली जातात. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सातारा येथील काही भ्रष्ट अधिकारी यांच्याकडून अशाच पद्धतीने गैरव्यवहार करण्यात आलाय. पाहुयात हा रिपोर्ट. साताऱ्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कोट्यवधींची खोटी बिले काढल्याचे समोर आले आहे. याबाबत कितीही तक्रार केल्या तरी कोणावर काहीही कारवाई होताना मात्र दिसत नाही. येथील वरिष्ठ अधिकारी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर केलेल्या तक्रारीला केराची टोपली दाखवत असल्याचे दिसून येत आहे. भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार करण्याची मालिकाच सध्या येथे सुरू आहे. सातारा सार्वजनिक बांधकाम विभागात 3 लाखांच्या आतील 714 कामे करण्यात आल्याचे भासवून या संपूर्ण कामाचा निधी हडपण्यात आला आहे. कामाचे विभाजन करू नये असा नियम असताना देखील येथे कामाचे तुकडे करण्यात आले आहेत. तसेच बोगस ठेकेदारांच्या नावावर आणि मजूर सोसायटी आणि सुशिक्षित बेरोजगारांच्या नावावर या कामांचा निधी हडप केल्याचे समोर आले आहे. सन 2016-17 मध्ये एकूण 1786 कामे चालू असल्याचे दिसून येते. यापैकी सातारा विभागाचे 911 कामे पूर्ण झाल्याचे कागदोपत्री दाखवले गेलेत आणि याच विभागात सध्या चालू असलेली कामांची आकडेवारी 115 एवढी आहे. मात्र यापैकी बरीचशी कामं पूर्ण झालेली नाही किंवा निकृष्ट दर्जाची झालेली आहेत. या सर्व कामांची चौकशी व्हावी अशी मागणी नागरिकांमधून होऊ लागली आहे. कारण सातारा सार्वजनिक बांधकाम विभागाचा अंतर्गत झालेला निकृष्ट रस्त्यांच्या कामामुळे आतापर्यंत शेकडो अपघात झाले असून त्यात अनेक निर्दोष व्यक्तींचे जीव गेले आहेत. मात्र एवढे सर्व होऊन देखील संबंधित अधिकाऱ्यांवर वरिष्ठांकडून कोणतीही कारवाई होताना मात्र दिसत नाही, ज्यामुळे कुठेतरी वरिष्ठ अधिकारी आणि कनिष्ठ अधिकारी यांच्यात मिलीभगत तर नाही ना. त्यामुळे संबंधित विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी 1786 कामांची संपूर्ण चौकशी करावी अशी मागणी होऊ लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, शालिनी प्लस, सातारा. ऐतिहासिक परंपरेचा वारसा असलेल्या पुरंदर तालुक्यातील महात्मा फुलेंच्या खानवाडी या जन्मगावी 11वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पार पडले. कवी संमेलनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांची उपस्थिती दिसून आली.
स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिराव फुले यांच्या मूळ गावी महात्मा फुले प्रबोधन मराठी साहित्य संमेलन मोठ्या थाटात पार पडले. या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी शरद गोरे ज्येष्ठ साहित्यिक आणि यांच्यासोबत इतर मान्यवर उपस्थित होते. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक, महात्मा फुले, संभाजी महाराज, गोधाजी जगताप, वीरबाजी पासलकर या थोरांमुळे पुरंदर तालुक्याला क्रांतिकारकांचा तालुका म्हणून महाराष्ट्रभर ओळखले जाते. या लोकांनी प्रथम क्रांतीची ज्योत पेटवली आणि नव्या पिढीसाठी एक आदर्श ठेवला. चांगल्या व्यक्तींचा सहवास आणि प्रभाव हा महत्त्वाचा असतो. क्रांतीसूर्य महात्मा फुले नसते तर शिवाजी महाराज आम्हाला समजले नसते. त्यांची समाधीही कुठे आहे हे समजले नसते, असे संमेलनाध्यक्ष यांनी त्यांच्या भाषणात सांगितले. विशेष करून या कार्यक्रमासाठी मुंबई तसेच महाराष्ट्रातून बरेच साहित्यप्रेमी, कविप्रेमी यांनी हजेरी लावल्याने हा कार्यक्रम रंगतदार आणि बहारदार झाला. कवी संमेलनाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. बाळा मला भूक नाही अस आई जवा म्हणायची, बाळा मला भूक नाही अस आई जवा म्हणायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, पोटे भर जेवायचो मी पाणी पिऊन ती झोपायची, पोट भर जेवायचो मी पाणी पिऊन ती झोपायची, पोट हे काम असायच गच्च डोळे ती मिटायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, राखेल संत म्हणून चिमणी विझून ती टाकायची, चिमणी माहिती आहे ना, रॉकेल संत म्हणून चिमणी विझून ती टाकायची, काळ्या कुट्ट अंधारात स्वप्न माझ्यासाठी पाहायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, भल्या पाटेच उठायची जात्या दळत बसायची, भल्या पाटे उठायची जात्या दळत बसायची, शुभ्र सकाळ पिठावानी तिच्या ओव्यात माझी व्हायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, नोट 5 रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची, नोट 5 रुपयाची काळ्या मडक्यात ठेवायची, ऐन थंडीच्या दिवसात गार पाण्यान नहायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि 10वीला गेलो पहिली स्लीपर मिळाली. इथं 9वीला असताना वक्तृत्व स्पर्धेला आलो, त्याच्या आधी त्याच्यानंतर 1 वर्षाने चप्पल मिळाली त्याच्या एवढी. वडाची पानं ती माझ्या पायाला बांधायची, 3-3, 4-4 पानं घ्यायची मांगायची पाय चपल्या. वडाची पानं ती माझ्या पायाला बांधायची, वडाची पानं ती माझ्या पायाला बांधायची, एक पुस्तक घेण्यासाठी अख्खा डोंगर ती तुडवायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, 4 वर्षाने दिवाळी घरात यायला लाजायची, 4 वर्षाने दिवाळी घरात यायला लाजायची, हे असन शिबी का फक्त विठ्ठलाशी भांडायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची, पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची, पोरांनो पाठीवरली पेन्सिल पांढरी, पेन्सिल चोरली म्हणून मला कोंडून मारायची, कष्ट करून मोठा हो संस्कार मनात पेरायची, आमच्या टोपल्यात तवा अर्धी भाकर असायची. आणि बातम्यांच्या शेवटी पुन्हा एक नजर टाकूया हेडलाईन्स वर. गोवर आणि रुबेला नष्ट करण्यासाठी लसीकरण मोहिमेला सुरुवात, जनतेने मोहिमेत सहभागी होण्याचं मुख्यमंत्र्यांचं आवाहन. नाणार प्रकल्पाचा विधिमंडळात उमटला पडसाद, नितेश राणे यांनी उपस्थित केला मुद्दा.
SBI ने घेतला मोठा निर्णय, 4 महत्त्वाच्या सुविधा डिसेंबर पासून होणार बंद. गांधी आडनावाचा राजकारणासाठी वापर, अरुण जेटली यांची काँग्रेसवर टीका. आणि मध्य प्रदेश आणि मिझोराम मध्ये मतदानाला सुरुवात, मोठा पोलीस बंदोबस्त केला तैनात. आणि बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या अपडेट्स आणि घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा शालिनी प्लस, प्रतिबिंब वास्तवतेचं. नमस्कार.